2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीसाठी सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी मोठ बांधायला सुरुवात केली आहे. भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीए मध्ये 38 तर विरोधकांच्या इंडिया मध्ये 26 पक्ष एकत्र आलेत. मात्र देशातील 8 पक्ष हे अजूनही तटस्थ भूमिकेत आहेत, त्यामुळे या पक्षांचा नेमका कुणाला फटका बसणार असा सवाल उपस्थित होतोय. पाहूयात एक रिपोर्ट. एनडीएच्या विरोधात इंडिया रिंगणात. एनडीए मध्ये 38 तर इंडिया मध्ये 26 पक्ष एकत्र. देशातले 8 पक्ष तटस्थ, फटका कोणाला. 2024च्या लोकसभा निवडणुकांसाठी देशभरातील पक्षांनी कंबर कसली आहे. 38 पक्ष एनडीएच्या छताखाली एकत्र आलेत, 26 पक्ष हे इंडियाच्या तंबूमध्ये जाऊन बसलेत, मात्र 8 पक्ष अजूनही तटस्थ आहे. या सर्वच पक्षांचं आपापल्या राज्यामध्ये वर्चस्व असून हे सर्वच पक्ष दखलपात्र आहेत. यामध्ये आपण बघतोय बिजू जनता दल, BRS, YSR काँग्रेस, JDS, अकाली दल, बसपा, MIM, AIUDF यांचा समावेश आहे. या 8ही पक्षांचं उपद्रव मूल्य सुद्धा दखल घेण्यासारखं आहे. हे 8ही पक्ष अजूनही आघाडी किंवा युतीमध्ये सामील झालेले नाही आहेत, त्यामुळे या पक्षांचा नेमका फटका कुणाला बसणार हेही बघणं फार महत्वाचं आहे. ओडिशात बिजू जनता दलाचं सरकार असून नवीन पटनायक हे मुख्यमंत्री आहेत. नवीन पटनायक यांनी 5 वेळा आपल्या बळावर ओडिशामध्ये सत्ता स्थापन केली आहे. 2019च्या विधानसभेत बिजू जनता दलाला 147 पैकी 112 जागा मिळाल्या होत्या. राज्यात लोकसभेच्या 19 जागा आहेत, त्यापैकी बिजू जनता दलानं 12 तर भाजपनं 8 आणि काँग्रेसनं फक्त 1 जागा जिंकली आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री आणि भारत राष्ट्र समितीचे सर्वेसर्वा के चंद्रशेखर राव राष्ट्रीय राजकारणामध्ये झेप घेण्याची तयारी करताय. त्यासाठी त्यांनी आपल्या पक्षाचं नाव सुद्धा बदललं. राज्यातील 119 विधानसभांपैकी 90 जागा आणि लोकसभेच्या 17 पैकी 9 जागा BRSनं जिंकल्या आहेत. महाराष्ट्रात हातपाय पसरण्यासाठी KCRनी प्रचंड ताकद लावली आहे. आंध्र प्रदेशात YSR काँग्रेसची सत्ता असून जगमोहन रेड्डी हे मुख्यमंत्री आहेत. राज्यामध्ये लोकसभेच्या 25 जागा असून त्यापैकी 22 जागांवर YSR काँग्रेस विजयी झालाय. काँग्रेस आणि भाजप नंतर कर्नाटकात JDS हा तिसरा पक्ष महत्वाचा आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये JDSला कर्नाटकातील लोकसभेच्या 28 पैकी फक्त एकाच जागेवर विजय मिळाला होता. मागच्या वेळी हा पक्ष राज्यामध्ये सत्तेत होता, मात्र ऑपरेशन लोटसमुळे JDSची सत्ता गेली. JDSच्या लोकसभेच्या जागा कमी असल्या तरी किंग मेकर ठरण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे. अकाली दल आणि बसपा कधी काळी NDA सोबत होते. अकाली दल NDA मध्ये परत येऊ शकतो अशी सध्या तरी जोरदार चर्चा आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी स्वतः अकाली दलाच्या नेत्यांची भेट घेतली आहे. बसपाच्या सर्वेसर्वा मायावती यांनीही आपली भूमिका अद्याप जाहीर केलेली नाही. मायावती यांची उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये मोठी ताकद आहे. मायावतींचा सर्वात मोठा फटका काँग्रेसला बसू शकतो. याशिवाय देशभरामध्ये बसपाची कमी अधिक प्रमाणामध्ये ताकद आहे, त्यामुळे बसपा काँग्रेस आघाडीसाठी डोकेदुखी ठरू शकते. असिद्दीन ओवेसी तेलंगणातील एकमेव खासदार असले तरी तेलंगणा या पक्षाचं वर्चस्व मोठं आहे. याशिवाय बिहार, महाराष्ट्र आणि इतर राज्यातही या पक्षाचं अस्तित्व आहे. महाराष्ट्रात MIMचा एक खासदार आहे. मुस्लिम मतांची बेगमी हे MIMचं मुख्य असेट आहे, त्यामुळे MIMच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. 2024च्या NDA आणि विरोधकांच्या मतांच्या बेरीज वजाबाकीमध्ये हे पक्ष महत्वाची भूमिका निभावू शकतात. प्रमोद जगताप, साम TV News, नवी दिल्ली.